बुधवारा मडगावच्या रवींद्र भवनात नवे ऑडिटोरियम आणि ब्लॅक बॉक्स रेनोवेट केले। रेनोवेशनाक मुख्यमंत्री मंत्री आमदार दिगंबर कामत हाजीर आशिल्ले। म्हजे घर या योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमा खातीर आज मी मडगावात आसा। बरी गजाल त्या निमित्तान मडगावातल्या रवींद्र भवनाचे उक्तावणय बी आयच्या दिसा जाता। सगळ्यात पयली हांव मडगावातले रवींद्र भवन रिओपन केल्या बद्दल सगळ्या लोकार्पण केल्या बद्दल परत एकदा नेटान तुम्ही सगळ्या जाणांनी ताळयो वाजोवची। मडगावचे भूषण असे जे रवींद्र भवन म्हणतात, ज्या रवींद्र भवनाचे काम आम्ही हातात घेतले आणि सगळ्यांक उतर दिले की जाता तितले बेगीन कंप्लीट करतले। ते काम आज आम्ही लॉन्च केल्या, म्हणजे दोन्ही मेन ऑडिटोरियम आणि ब्लॅक बॉक्स या दोनांचे रिफर्बिशिंग रिनोवेशन करून आज आम्ही लॉन्च केले आसा। जे शक्य जालें शॉर्ट टायमा भितर करतात। मुख्यमंत्र्याने आमकां खूबश्यो रिलॅक्सेशन दिली हे काम करता आसतना आणि ताका लागून हे काम उतर दिले। 30 तारखेक कंप्लीट जातले। भारतीय जनता पार्टीचे सरकार उतर दिता ते पाळटा।